कुठे गेलेलं रे? वायफायवर बसलेलो. लिंबू काय कळतच नाही, टेस्ट गोड असते आंबट. अच्छा ते कुठे आहे? इथून लांब नाही जवळ आहे मला इथून रोडवरून? ओके चल जाऊ जाऊ. एवढं खालीच तिकड ना वरचं नंतर काढ. आता नको अरे मामी पडलेली त्याच्यामध्ये, मामी पडलेली आहे. आधी काढलं कसं खोल आहे. अंदर चप्पल काढतो. असं विहिरीचं फंद घालला पाणी लागतं किती पियाला तरी. भारी वाटतं. मला वाटलं कोणी काय काढ त्याच्यावर आंघोळ करतो. बसत
ओले झाले रे एकदम मस्त. ते पण पाय ओले झाले माझे. हे बघ. काय ओलेच होणार. कसं जाऊ विचार. नाचले बघ तुझं बघतो अरे माडाला असे पाय पकडायचे घट्ट असे माडाच्या झाडाला गोल गोल पकडायचे असं, गोल गोल पाय केवढी पाय. काय अरे असे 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 टाकायचे असतात पाय. अरे, नको बाबा तुझे पाय दुखा तुझ्या घरी जा. हा आता फिरव. हा, गोल गोल फिरव. फक्त तोंडावर पाडू नको हा. खाली पडलं तर चालेल. तोंडावर पडलं तर तोंडावर लागेल तुझ्या. भेंडी फोडताना हळू दे हळू. येस निघाला तो. हे लावू. हे फोडायला मजा येते. ते बघायला तुला परवा लागतं लाव. हो महिनाभर. तू आज मुंबईत असता ना तू कधी गेला? मध्ये गेल्या वर्षी गेलो ते नाही होतं. गेल्या वर्षी नाही होतं. इकडून कवारी घालतात. पिकले असतील का? पिकले असतील ना? तो पिकला वाटतो वरचा रोड काय रे आता मध्ये दिसला का ब्राऊन कलर पिकलेत का? हा पिकला वाटतं. हे तुमचेच आहेत. माझा मामा सांभाळतो. तुझ्या मामाचं नाही आमच्या मामाचं. माझा मामा आता तुझा मामा सांभाळतो. तो वाला पिकला ना माझा. घेऊन झाला आपण येऊ नंतर. संपले. पिकलाय. बघ अख्खी पिशवी घेऊन आली. तो पिशवी घेऊन खात बसते काय? निवडले जमिनीवरती.